आज सकाळी माझे मेहुणे सतीश गुंड यांचा MSCBच्या त्यांच्या शेतात पडलेल्या ऊसामध्ये पडलेल्या तारांना धक्का लागून शॉक लागून आज त्यांचं दुर्दैवी निधन झाले आज सकाळी 9 वाजता। याच्यामध्ये पूर्णपणे MSCBचा गलथान कारभार 2 दिवसापूर्वी म्हणजे परवाच्या दिवशी ज्यावेळेस बार्शी परिसरामध्ये वादळ झालं त्या वादळामध्ये तुटलेली ही लाईन ठीक आहे। MSCBकडे कर्मचारी अपुरे असतील तर त्यामुळे दुरुस्तीला वेळ लागला तर समजू शकतो आपण, परंतु यांनी निष्काळजीपणे 2 दिवसापूर्वी तुटलेली लाईन त्याचं म्हणजे कनेक्शन कट करायला पाहिजे, त्याचा सप्लाय कट करायला पाहिजे, फ्यूज काढायला पाहिजे, ट्रान्सफॉर्मर एवढंसुद्धा करायची काळजी घेतली नाही आणि त्याच्यामुळं माझ्या मेहुण्याचा आज ह्या MSCBच्या गलथान कारभारामुळे शॉक लागून सकाळी दुर्दैवी अंत झालेला आहे। बार्शी तालुक्यामध्ये किंवा ग्रामीण भागातील कुठल्याही शेतकऱ्याला अगोदर वेगवेगळ्या समस्येशी सामना करावा लागत असताना लाईट रात्री बेरात्री येत असल्यामुळं रात्री बेरात्री शेतीला पाणी द्यायला जावं लागत असताना अशा प्रकारचा गलथानपणा हा क्षम्य नाही आहे। याच्यामध्ये हा शेतकऱ्याच्या आयुष्याशी खेळण्याचा प्रकार आहे। त्यामुळं आता तरी MSCBच्या अधिकाऱ्यांनी डोळे उघडावेत। या बाबतीत मी कार्यकारी अभियंता बार्शीचे यांच्याशी बोललो असताना त्यांना माणुसकीसुद्धा झाली नाही आहे। त्या माणसाने उलट त्याच्या दखल घ्यायचं सुद्धा टाळाटाळ केली। त्याच्यानंतर मी हा विषय माननीय ऊर्जा मंत्री त्यांचे कार्यालय यांच्याही निदर्शनास आणला आणि त्यांनी मग त्यानंतर खाली ज्यावेळेस सूचना दिल्या माननीय ऊर्जा मंत्री साहेबांचे प्रायव्हेट सेक्रेटरी OSD यांनी SC आणि सुप्रिटेंडिंग इंजिनियर आणि कार्यकारी अभियंता यांना वरतून झापल्याच्यानंतर त्यांना सूचना दिल्याच्यानंतर मग MSCBची लोकं हल्ली तर हे असा जो गलथान कारभार चाललेला आहे आणि त्याच्यासाठी बार्शी चे कार्यकारी अभियंता हे आणि त्यांचा स्टाफ जबाबदार आहे। तर मी या निमित्तानं हे करतो की बार्शी किंवा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या जीवनमानाचा आयुष्याचा या प्रश्नासाठी त्या कार्यकारी अभियंत्यासारख्या निष्क्रिय आणि निष्काळजी लोकांवरती शासनानं कारवाई करणं गरजेचं आहे। अन्यथा शेतकऱ्याला ह्या अशा संकटाशी कायमस्वरूपी सामना करावा लागेल। त्यामुळे मी एक बार्शीचा नागरिक किंवा बार्शीचा एक प्रतिनिधी म्हणून मी मागणी करतो शासनाकडेही, ऑलरेडी मी बोललोही मंत्री महोदयांशी की याच्यामध्ये या निष्क्रिय आणि अशा निष्काळजी अधिकाऱ्यावरती प्रथमतः कारवाई करायला पाहिजे। बार्शीचे कार्यकारी अभियंता असतील, त्यांचे सहकारी अधिकारी कर्मचारी असतील, यांच्यावरती सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल होणं हे गरजेचं आहे। त्याच्याशिवाय यांना शांतपण येणार नाही आणि कमीत कमी भविष्यात काही दुर्घटना होणारा त्यापासून तरी आपले शेतकरी बांधव वाचू शकेल। त्यामुळे यांच्यावरती कारवाई होणं ते आज खरोखर काळाची गरज आहे। प्राध्यापक विलास गुंड पाटील, राहणार बार्शी, कासावडी परिसरामध्ये आमचे जमीन वगैरे आहेत। आज सकाळी 8-8:30च्या वेळेस माझे धाकटे बंधू मुख्याध्यापक सतीश शिवाजी गुंड वय वर्ष 57 हे मोटर चालू करायला गेले असताना परवा जे 2 दिवसापूर्वी वादळ झालं त्या वादळामध्ये काही तारा फुटून खाली पडलेल्या होत्या आणि त्यामध्ये करंट चालू होता आणि तो करंट चालू असल्यामुळं त्यांना त्या विजेचा धक्का लागला आणि त्यामध्ये त्यांचं दुर्दैवी निधन झालं। ग्रामस्थांनी त्यांना आणून दवाखान्यात दाखवलं पण डॉक्टरने त्यांना मृत घोषित केलं। MSCBच्या या गलथान कारभारामुळे आज एक माझ्या भावाला बळी गेला आहे।